नमस्कार, कोकणी रानमाणूसोबतच्या कोकणातल्या स्वर्गीय प्रवासात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। कोकणातली ही रम्य सकाळ, पक्ष्यांचं मधुर संगीत, धुक्यात हरवलेला धामापूरचा गूढ तलाव आणि भगवती मातेचे मंदिर, आजूबाजूला गर्द हिरवी वनराई, सूर्यनारायणाचे कोकण भूमीत आगमन होते आहे। सुस्वर आवाजात पक्षी त्याचं स्वागत करतात। फिटे अंधाराचे झाले झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश। प्रकाश किरणांच्या लालीने आणि आभाळाच्या निळाईने निसर्गाच्या वेगळ्याच रंग छटा उमटल्यात आणि त्यात रानवाटा जाग्या झाल्यात। मित्र, आज रानमाणूस तुम्हाला घेऊन आला आहे तळकोकणातल्या मालवण तालुक्यातल्या धामापूर तलावाकडे। यावेळेस फक्त निसर्ग सौंदर्य दाखवणार नाहीये, तर धामापूर तलावाच्या आजूबाजूच्या परिसरातील पक्षी विविधतेचा थोडक्यात परिचय करून देणार आहे। कोकण फिरणे म्हणजे फक्त प्लेसेस बघणे नव्हे, इथल्या प्रत्येक परिसंस्थांचा अभ्यास करणे आणि त्यावर आधारित इथले निसर्ग जीवन अनुभवणे होय। एकीकडे घनदाट जंगल आणि त्याच्या मधोमध वसलेले धामापूरचे कधीही न आटणारे तलाव, ज्या तलावाला संस्कृतीचा गंध आहे, ज्या तलावाचा इतिहास बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या गॅझेटियर मध्ये सुवर्णाक्षरात लिहून ठेवला आहे, त्या जैवविविधता संपन्न तलावाच्या आजूबाजूला काही वन्यजीव अभ्यासक आणि पक्षी तज्ज्ञ मित्रांसोबत इथली सकाळची बर्ड वॉचिंगची सफर करून इथली काही पक्ष्यांची निरीक्षणे तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत। रानमाणूसा इको टुरिझमला जोडून लवकरच निसर्गाची शाळा हा उपक्रम आम्ही घेऊन येत आहोत। चला तर आता जाऊ धामापूर तलावाच्या शाळेत। हाय उमंग। हाय, काय म्हणताय? काय, कसा अनुभव आहे तुझा हा सकाळचा? अनुभव आहे। तर आता इथून पुढे एक आठवड्याभर उमंग कोकणात आहे आणि त्याच्यासोबत मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळतील आणि अनेक व्लॉग्ससुद्धा कोकणी रानमाणूस या दरम्यान पक्षी निरीक्षण आणि कोकणातलं जे वाईल्ड ब्युटी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या व्लॉग्समधून करू आणि इथली नॅचरल कॅनॉपी, अनेक पक्षी दिसले सकाळपासून। आम्ही फक्त एकाच जागी उभे होतो धामापूरच्या मंदिराकडे। आता आम्ही इथून जंगलाच्या दिशेने चाललो, बाजूला तलाव आहे खूप सुंदर। तर मित्र, धामापूरची ही स्वर्गीय सफर सुरू आहे आणि ही जी वाट आहे ही जंगलातून जाते। खाली पूर्ण अशी जांभ्या खडकाची वाट बनवली आणि बाजूला तलाव आहे, तलावातले अनेक पाण वनस्पती आहेत आणि मोठमोठी झाडं आहेत, जास्ती करून तिवराची झाडं आहेत जी पानथळ झाडं मानली जातात। आणि धामापूर ही एक खूप जुनी वेटलँड आहे, म्हणजे खरं तर धामापूरच्या लोकांनी बांधलेला हे एक तलाव साधारण 450 वर्षांपूर्वी, आणि इथे असलेलं भगवती मंदिर
हा एकंदर सांस्कृतिक वारसा आहे आणि तो जपला इथल्या लोकांनी. इथल्या काळसे आणि धामापूरच्या एकजुटीचं प्रतीक असलेला हा धामापूर तलाव. आतापर्यंत आम्ही अनेक पक्षी इथे बघतोय सकाळपासून. नुकताच आम्हाला इथे व्हाईट ड्रम शामा नावाचा एक पक्षी दिसला. त्यानंतर किंगफिशरचे पण अनेक टाईप्स दिसले. यांच्याकडून मला जी काही माहिती मिळते ही खरं तर माझ्यासाठी आणि माझ्या ज्ञानात भर टाकणारी आहे. अनेक प्रकारची झाडंसुद्धा इथे आहेत, मोठमोठी झाडं आहेत जे पक्ष्यांचा अधिवास आहेत. अगदी वेलींचा कोंदण आहे त्या झाडांना आणि त्यांच्या नॅचरल कॅनॉपीजमधून जात असताना खूप छान वाटतं आहे. तलावाचं अतिशय शुद्ध असं पाणी, ज्या या डोंगरातून येणारं पाणी आणि पुढे हे पाणी या काळसे आणि धामापूर गावाला पोचवलं जातं शेतीसाठी. मित्रो, सकाळपासून आम्ही धामापूरचा तलाव एक्सप्लोअर करत आहोत. धामापूरचा तलाव मी याआधी बऱ्याचदा बघितला. पर्यटकांसोबत इथे येऊन अनेकदा मी इथला जलविहार केलेला आहे. पण धामापूरचा तलाव बघत असताना त्याच्या आजूबाजूचे जंगल, त्याच्या आजूबाजूचे पक्षीजगत आणि इथल्या ज्या वेगवेगळ्या स्पेसीज आहेत ज्या एंडेमिक टू वेस्टर्न घाट्स किंवा कोकण असतील त्या इथे बघायला मिळतात. पण मी जो एक संकल्पना राबवतो आहे लहानमाणूसच्या माध्यमातून की कोकणात येणारे पक्षी अभ्यासक असतील, कोकणाचं एक वेगळं जे पक्षी वैभव आहे किंवा जी जैवविविधता आहे ती लोकांसमोर यावी आणि जो मुळात कोकणातला जो माणूस आहे त्याला एक स्थानिक माणसाला एक अवेअरनेस यावा आणि त्याच्यातून त्याने इथला निसर्ग, इथली जैवविविधता, जी संपन्नता लाभलेली आहे ती टिकवण्यासाठी इथल्या लोकांनी जागरूकपणे पावले उचलावी. आणि आम्ही ह्याच्यातून निसर्ग शाळा राबवण्याचा जो आमचा संकल्प आहे त्याच्या माध्यमातून अनेक लोक आम्हाला यातून भेटतात. तर आज या सगळ्या सफरीमध्ये माझ्यासोबत होता उमंग काळे. नमस्कार. नमस्कार. तू आलायस, तुझं कोकणात खूप खूप स्वागत आहे. तर तुझा एकंदर आजचा हा सकाळचा धामापूरचा अनुभव तू शेअर करावास. खूप सुंदर अनुभव होता आणि सकाळी सकाळी आलो तेव्हा धुकं सगळीकडे होतं, काहीच दिसत नव्हतं. लाईट नुकताच आला होता. येस. आणि हवेमुळे धुकं आपल्या शरीरावर हळूहळू येत होतं, त्यामुळे एक गारवा होता. त्यानंतर आम्ही ट्रेलला सुरुवात केली. तिथे सुरुवातीलाच आपल्याला व्हाईट ट्रम्प्ड शामा दिसला. त्यानंतर पुढे आल्यावर हॉर्नबिलचा आवाज आला, तो फॉलो करत आम्ही पुढे गेलो तर एक हॉर्नबिल पेअर दिसली. त्याच्यानंतर आणखी पुढे आल्यावरती एशियन पॅराडाईस फ्लाय कॅचर फिमेल आपल्याला बघायला मिळाली. त्याच्यानंतर कॉमन आयरा असेल, बी इटर असेल, ब्लू टेल बी इटर असेल. त्याच्यानंतर मला इथे कॉमन बीटर, इथे ब्लू टेल बीटर दिसला. त्यानंतर मी मागच्या एरियामध्ये एक्सप्लोअर करायला गेलो, तिथे दोन तीन वेगवेगळे पक्षी दिसले. त्याच्यानंतर तिथे बसलेलो असताना ही जी घरं आहेत त्या घरांमध्ये काचा लागलेल्या आहेत, त्या काचांवरती एक रेड वेंटेड बुलबुल आत जायचा प्रयत्न करत होती, त्यामुळे ती सतत त्या स्वतःची इमेज रिफ्लेक्शनला जाऊन आपटत होती, कारण काच आहे त्याला कळत नव्हतं काय आहे. तर ते मी होताना पाहिलं मागे. आणि एकंदर खूप छान अनुभव होता. हे इतकं वैभवशाली वास्तू आहे ही. म्हणजे जसं मी म्हटलं की हा फक्त नैसर्गिक वारसा तर आहेच, त्याबरोबर सांस्कृतिक वारसा आहे, कारण हे बांधलेलं धरण आहे. त्याच्यानंतर इथे भगवतीचं मंदिर आहे. त्यानंतर गर्द वनराई आहे सगळीकडे आणि वेगवेगळ्या स्पीशीज, म्हणजे वेटलँड पण आहे आणि डेन्स फॉरेस्ट पण आहे एकाच ठिकाणी. सो तुम्हाला दोन्ही इकोसिस्टममधल्या स्पीशीज पाहायला मिळतात. जर तुम्ही आणखीन इथे थांबलात किंवा आणखीन पुढच्या वेटलँड एरियाजमध्ये गेलात तर तुम्हाला पाण्यातील पक्षी म्हणजे मूर हेन दिसेल, किंवा व्हाईट ब्रेस्टेड वॉटर हेन दिसेल, किंवा लॅपविंग्स दिसतील, डक्स दिसतील, असे अनेक पक्षी आहेत. आत्ता अर्थात लाईट खूप हार्श झाल्यामुळे आम्ही बर्डिंग थांबवलेलं आहे, पण एकंदर खूप सुंदर अनुभव होता. दोन म्हणजे इकोसिस्टम्स एकाच वेळेला अनुभवण्याचा एक प्रयत्न केला आम्ही. अर्थात एका ट्रिपमध्ये इकोसिस्टम अनुभवता येत नाही,
ते फक्त तुम्हाला असं अगदी शिवून आल्यासारखं असतं. बरोबर. सो जे काय जो काय आजचा अनुभव होता 2-3 तासाचा खूप सुंदर होता, खूप मजा आली. अगदी अगदी उमंग, धन्यवाद. खरं तर तू जसं म्हणालास की इकोसिस्टिम्स ज्या कोकणातल्या आहेत या इतक्या जवळजवळ आहेत, म्हणजे एक रिव्हर इथे बाजूला जे लगेच 5 किलोमीटरवरती कर्लीरी नदी आहे, कर्ली नदीनं पूर्ण वळसा घातला या गावाला आणि तिचा बॅकवॉटर आहे आणि तिच्या आजूबाजूला पण प्रचंड जैवविविधता आहे. तर या ठिकाणी मी मान्सूनमध्ये ओरिएंटेड डॉर्फ किंगफिशर पण पाहिलं आहे आणि एका ट्रेनला मी श्रीलंकन फ्रॉगमाउथ पण रात्रीच्या पाहिलं आहे. तर ह्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या खरं तर आम्ही लहानपणापासून इथली मुलं बघत असतात, पण त्यांना त्यांचं जे शिक्षण आहे जो अवेअरनेस आहे तो नसतो आणि तो आम्ही आमच्या या निसर्गशाळेतून करण्याचा प्रयत्न करू. अनेक जण यात जोडले जातीलच, पण ह्यातून नवीन चेहरे लोकांसमोर येतील आणि जे काही पक्षी अभ्यास आहे त्याचा ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला च्या लोकांना खरा उपयोग होईल हा आमचा प्रयत्न आहे. तर निश्चितपणे असा प्रयत्न करू. मला असं वाटतं की अभ्यास किंवा अवेअरनेस तर नक्कीच महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासोबत एक सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे की हे आपलं वैभव आहे आणि ते आपण जपायला हवं. अगदी बरोबर म्हणालास. आणि हे खरं तर याची जाणीव नाही आहे, जोपर्यंत त्याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याचा अवेअरनेस येणार नाही, तर तो प्रयत्न आपण निश्चितपणे करूयात. माहिती त्याच्या पुढे जाणीव आणि त्याच्या पुढे रिस्पॉन्सिबिलिटी, संवर्धन. बरोबर, अगदी. संवर्धनाची पहिली स्टेप म्हणजे अवेअरनेस आहे, त्याच्यातून माहिती आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवूच आणि धामापूरची रम्य सकाळ, सूर्य बऱ्यापैकी वर आला आहे आणि आमचे अजूनही बरेचसे ट्रेल्स बाकी आहेत. आता इथून पुढे आम्ही आंबोली आणि परिसरात जाऊ आणि उमंग तर आहेच आपल्यासोबत पुढचे 5-6 दिवस आणि त्यातून आपण बराचसा कोकणातला भाग, कोकण आणि गोव्याचा, हा तर कोकणच्या नद्या आणि नद्यांकडचा भाग आपण एक्सप्लोअर करू आणि कोकणाची जी नॅचरल ब्युटी आहे त्याला तुमच्यासोबत एका वेगळ्या अँगलने घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.